शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे विनायक फुले यांच्या शेळी फार्मवरती. उस्मानाबादी शेळ्या आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं संगोपन करत त्यांनी हा व्यवसाय कसा निवडला, यातून त्यांना किती फायदा होतोय, चाऱ्याचं व्यवस्थापन असेल, लसीकरणाचं व्यवस्थापन असेल, तर हे कशा प्रकारे करतायत आणि एक गृहिणी म्हणून त्यांच्या पत्नी त्यांना मदत करत आहेत. तर याविषयी ही आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार विनायक. नमस्कार. तर सुरुवातीला आपला परिचय करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना. मी विनायक मोहन फुले, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बरोबर. आता विनायकजी हे माळशिरस तालुक्यात येतं, बरोबर. तर आता हा आपला गोट फार्म आहे. तर हा किती दिवस झाला आपण ह्या व्यवसाय करताय? या व्यवसायाकडे साधारण 2016-17 सालाच्या आसपास सुरुवात केली. बर. सुरुवात करताना एका शेळीपासून केली. बर. आणि मग त्यातनं हळूहळू वाढवत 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 आतापर्यंत हितपर्यंत आता उभा केला. बर. आता किती शेळ्या आहेत आपल्या? आता आपल्याकडं मदर स्टॉक 14 आहे. बर. 14 शेळ्या आहेत. 14 शेळ्या. आणि त्यांची पिल्ल किती आहेत? त्यांची पिल्ल साधारण 21-22 आहेत. बर. काही शेळ्या वेलेल्या आहेत, काही गाभण आहेत. अच्छा. बर बर. आता या व्यवसायाकडे का वळा वाटलं? कारण मला आता बघतोय मी तर हा 2 पाकी गोठा आहे आणि खाली गायींना बांधण्यासाठी आपण जी व्यवस्था करतो तशी व्यवस्था आहे. म्हणजे सुरुवातीला दुग्ध व्यवसाय करत हा दुग्ध व्यवसाय होता. बर. पण नंतर दुग्ध व्यवसायात दुधाला दर वाढ नसल्यामुळे दुग्ध व्यवसाय हळूहळू बंद केला. बर. आणि आमचे मेहुणे कैलासवासी अरुण ज्ञानदेव मस्के, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, यांनी थोडंसं मार्गदर्शन केलं की आपल्याला जर जरशा गाईच्या दुधात परवडत नसेल तर थोडंसं उस्मानाबादी शेळीपालन केलं तर काय होईल. बर बर. आणि मग थोडंसं डोक्यात हळूहळू हळूहळू सुरुवात केली. बरोबर. पण विनायकजी मला सांगा, म्हणजे उस्मानाबादी शेळी निवडायचं कारण काय? म्हणजे आता बोर आहेत, बिटल आहेत, सुजत आहेत. साधारण कमी आजारपण महत्वाचा रोल म्हणलं तर उस्मानाबादी शेळीत कमी आजारपण. बर. आणि लोकल वातावरणाला मॅच होऊन जाणार ती एक जात आहे, मिळती जुळती जात आहे. आणि तसा कधी विचार पण केला नाही की इतर जाती निवडाव्यात किंवा काय. बर. आणि मग सहज आमचे मित्र शिवाजी होळ पाहुणे पण आहेत आणि मित्र पण आहेत. बर. मग त्यांनी थोडासा सल्ला दिला की आपण क्रॉस लाईन केली तर काय होईल, ब्लड लाईन क्रॉस केली तर काय होईल. बर. म्हणून मग आपण गोट्यात आपल्या पहिला उस्मानाबादीच बोकड होता, म्हणजे नर. बर. पण आता पाठीमागच्या वर्षी त्यांच्या सल्ल्यानं एक बिटल जातीचा, फुल बिटल पण नाही तो, पण क्रॉस बिटल आहे, कमी टक्केवारीतलाच आहे पण बिटल मधला आहे, तो घेतलाय. आणि मग त्याच्यापासून आता जी करड झाली ती त्याच्यापासून झाली. म्हणजे क्रॉस बिटलची उस्मानाबादीची करड झाली. बरोबर. मग आता हे क्रॉस करावं असं का वाटलं तुम्हाला? क्रॉस करावा असं वाटलं की जेणेकरून त्याच्यात आपल्याला वजन वाढ चांगली मिळेल, करडांना लांबी उंची ही पण चांगली भेटली आपल्याला. आणि अगदी आपल्या गोट फार्म मध्ये साधारण 5.5-6 महिन्यात करडाचं वेट 35-40 किलो जिवंत वेट आपण बनवले. बर बर. आणि झालेत आपल्याकडे, गेल्या लोटला करड तशी झालीत. आणि आता सुद्धा साधारण 17-18 किलोच्या आसपास करड आपल्या गोट फार्म मध्ये आहे. बर बर. आता पिल्लाचं व्यवस्थापन तुम्ही सांगितलं, तर हे पिल्लांचं व्यवस्थापन कसं करताय? म्हणजे तुम्ही आता एक कप्पे आहेत वेगळे वेगळे, तर आईपासून पिल्लांना किती काळाने वेगळं ठेवता तुम्ही? फक्त दूध पिल्यानंतर एक 5 मिनिटं आईपाशी करड असतात. बर. 5 मिनिटानंतर सगळं वेगवेगळं होतं, शेळ्या वेगळ्या आणि करड वेगळी. अजिबात आईपाशी करड अजिबात नसतंय. बर. म्हणजे तुम्ही वेगळं वेगळं व्यवस्था. हो. यातून काय तुम्हाला फायदा जाणवला? जेणेकरून शेळ्या दूध पिल्यानंतर करड बाजूला झाली तर करड बी शेळीला जास्त त्रास देत नाहीत. आणि शेळीला जास्त त्रास दिला करडाने प्यायसाठी तर शेळ्या खराब होतात. बरोबर. किंवा मग माझ्यावरती येण्याचं प्रमाण कमी राहतं. आता ह्या ज्या काही 14 शेळ्या आहेत तुमच्या, तर तुम्ही सांगताय की एक शेळीपासून तुम्ही हे सगळं वाढवलेलं आहे, तयार केलंय. मग सुरुवातीला एकच शेळी घ्यायचं ठरवलं होतं का तुम्ही? नाही, एक शेळी आपली घरचीच होती. बर. पण थोडंसं कसं मला ती असताना पाठच होती, पण चांगल्या क्वालिटीची होती. बर.
म्हणून सुरुवात तिथून केली. बर. आणि मी मगाशी ज्यांचं नाव घेतलं ते मेहुणे आमचे आज हयात नाहीत, पण त्यांनी अगदी उत्तम मार्गदर्शन थोड्याच काळात चांगलं केलं. बर. म्हणजे की दूध व्यवसायापेक्षा तुम्हाला शेळीपालन आता काय वाटतंय? म्हणजे की तुम्ही पहिल्यांदा दुग्ध व्यवसाय पण केलाय आणि आता शेळीपालन करताय, तर काय फायद्याचं वाटतंय तुम्हाला? शेळीपालन फायद्याचं राहतं, कमी खर्चाचं राहतं आणि उत्पन्न चांगलं राहतं. त्याच्या कष्टाचं कसं स्वरूप? कमी कष्ट राहतं शेळीला. शेळीपालनात. दुग्ध व्यवसायात जास्त कष्ट राहतं, त्याच्यामुळं मी शेळीपालन व्यवसाय निवडला. बर बर. आता वहिनी आणि आपली काय भूमिका असते याच्यामध्ये? शेळ्यांना लसीकरण, करडांना झाडलोट करायची 2 वेळा, सकाळ संध्याकाळ, आणि खुराक ठेवणं आणि लसीकरण करणं करडांना, शेळ्यांना. बर बर. म्हणजे टॉनिक किंवा लसीकरण काय तुमचं लक्ष असतं त्याच्यावर? लक्ष असतं, दोघांचं पण लक्ष असतं. स्वच्छ ठेवणं. स्वच्छता किती वेळा करता तुम्ही दिवसातून? 2 वेळा, सकाळ आणि संध्याकाळ. आणि तुम्ही बाकीचं जे चारा व्यवस्थापन असेल तर ह्याच्यात कसं मदत करता? वैरण काढणे आणि कटरला कट करणे. बर. आणि कटरला कट केलेली वैरण नेऊन टाकणे, ह्यांनी कट केली तर मी. बरोबर. आता सुरुवातीला दुधाचा व्यवसाय होता, दुधाच्या व्यवसायाकडून तुम्ही शेळीपालनाकडे वळाला, तर तुम्हाला कुठलं चांगलं वाटतंय दोन्ही? शेळीपालन. शेळीपालन म्हणजे कष्ट कमी आहेत. कष्ट कमी आणि खुराक वैरण पण कमी लागते. बरोबर. त्यांना जास्त. विनायकजी, आता आपला चाऱ्याचा विषय निघतोय, म्हणजे की चारा आणि खुराक. वहिनीने आता 2 शब्द बोलले, तर आता चाऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काय करता? कारण सगळ्यात महत्वाचा घटक चारा. चाऱ्याच्या व्यवस्थापनासाठी एक साधारण ह्या 14 शेळ्यांसाठी 10 गुंठ मेथी घास, 4-5 गुंठ दशरथ घास आणि एक 10-10 गुंठ्याचं प्लॉट असतात माझं. कडवळ, मका हे प्लॉट असतात. आणि आपल्या बाग आहे खाली डाळिंबाची आणि पेरूची, त्या बागेच्या कडनं सगळी सुबाबळ लावलेली आहे मी 5 फुटावरती. आणि मग ती सुबाबळ पण यूज करतो. म्हणजे आता ती सुबाबळ कुठल्या जातीची का गावरानच? गावरानच आहे. बर. गावरान म्हणजे आपले मार्गदर्शक नेहमी सार्थक कृषी उद्योगाचे मालक शिवाजी ज्ञानदेव होळ हे नेहमीच आम्हाला शेळ्या गोट फार्मसाठी जी लागणारं बियाणं आहे ते नेहमी उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळे तुम्हाला ते फायद्याचं वाटतं? फायद्याचं आहे. म्हणजे चारा हा घटक महत्वाचा आहे. तुम्हाला होळ साहेब जे आहे ते मदत करतात. बर बर. आता मला तुम्ही सांगा की चारा व्यवस्थापन करत असताना यांना चारा किती वेळा देता तुम्ही? दिवसातून 3 वेळा. 3 वेळा. सकाळी सुका चारा म्हणजे कडबा. बर. दुपारी मुरगास आणि संध्याकाळी ही मकवान कडवळ कटर केलेली वैरण. बर. म्हणजे 3 वेळा तुम्ही 3 वेळा व्यवस्थापन करतो. आणि मग मधल्या वेळात कुठंतरी सुबाबळ किंवा जी झाडपाला आहे ती एखाद्या वेळेस दिवसातून कुठंतरी ऍडजस्ट करून देतो. बर बर बर. चारा सुरुवातीला तुम्ही देताय? सकाळी. तर हे देण्याचं काय कारण आहे? मला का देत नाही? काय थोडा सुका चारा असल्यानंतर काय होतं, शेळीचं अपचन होत नाही. बर. दिवसातून एकदा तरी सुकी वैरण पाहिजे. आणि म्हणून अपचन होत नाही. आणि त्या दृष्टीनं मग आपण आपलाच घरचाच कडबा अवेलेबल असतो तीच वापरतो. आपण वैरण कुठं विकत घेत नाही. बर बर. आता मुरगासाचा पण उल्लेख केला तुम्ही, म्हणजे मुरगास तुम्ही दुसऱ्या वेळेस टाकता. हो. तर मुरगास या सगळ्या शेळ्यांसाठी तुम्ही किती वेळा बनवता वर्षातून? आणि दुसरी गोष्ट, या मुरगासाचा काय फायदा जाणवतोय तुम्हाला? आपल्याला प्रत्येक वेळेस चिकातली मका अवेलेबल नसते. बरोबर. आणि प्रत्येक वेळेसच दररोज प्लॉट संपल्यानंतर दररोजच मकाचा प्लॉट आहे असं नाही. बरोबर. म्हणून मग ती एक अर्ध्या एकरातली मका मी 6 महिन्याला मुरगास करून ठेवतो. किती साधारण बॅग लागतात? साधारण 6 महिन्याला 10 बॅग जातात. 6 महिने म्हणजे तुम्ही एक टाइम वापरता? एक टाइम वापरतो तरी. बर. आता जे लहान करड आहेत त्यांना पण मुरगास? त्यांना पण देतो मुरगास. म्हणजे सरसकट सगळ्यांना चारा देता? हो. आता तुम्ही जे सांगताय की मेथी घास असेल किंवा दशरथ घास असेल, सुबाबळेचा तर वापर करताय, तर मग याचा काय परिणाम दिसतोय तुम्हाला शेळ्यांच्या? शेळ्या तब्येत चांगली राहते. आणि मेथी घास, दशरथ घास आणि शेळ्या अशा दष्टपुष्ट राहतात. करडांचे बी तब्येत चांगल्या राहतात आणि करड निरोगी राहतात. बर. म्हणजे की ह्याचा म्हणजे मेथी घास असेल किंवा दशरथ घास असेल याचा फायदा तुम्हाला जाणवतो? जाणवतो. बरोबर. आता जे वातावरण आहे, आपण म्हणतो आता उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, या बदलत्या वातावरणात म्हणजे आता उन्हाळ्यातून पावसाळ्यात जाताना किंवा पावसाळ्यातून हिवाळ्यात जाताना तुम्हाला यांच्या काय समस्या जाणवल्या?
तशा तर उस्मानाबादी शेळीत प्रत्येक वातावरणाला मॅच करून घेणं ही त्यांचं वैशिष्ट्य आहे. बर. आणि मग शक्यतो माझ्या फार्ममध्ये शेळ्या आजारी नसतात. हा, म्हणजे जात आपण उस्मानाबादी निवडली त्याच्यामुळे निवडली. म्हणजे ही सशक्त आहे, सशक्त काटक जात आहे, प्रत्येक वातावरणाला मॅच करून घेते. बर बर. आणि आपला फार्म पूर्ण बंदिस्त आहे. दुसऱ्याचं फार्म अर्ध बंदिस्त असतात, कोणाचं पूर्ण मोकळेच असतात, पण आपण पूर्ण बंदिस्त आहे. बर. याचा काय फायदा जाणवला तुम्हाला? फायदा नाही, पण आपल्याला वेळ नाही ना, मोकळ्या शेळ्या सोडाय वेळ नाही. बर. मग आपली स्थिती बघून आपण ही जोडधंदा निवडलाय. बर बर. मग त्याच्यामुळे आपण शेळ्या मोकळ्या चरायला सोडू शकत नाही, म्हणून आपल्या पूर्ण बंदिस्त शेळ्या असतात, आपल्या शेळ्या बाहेर सुटत नाहीत. बरोबर. आता लहान पिलं जे जन्माला येतात त्यावेळेस त्यांना मुबलक दूध किंवा पुरेसं दूध मिळणं गरजेचं असतं. मग हे दूध त्यांना मिळण्यासाठी शेळीसाठी काय वेगळ्या आहाराची तुम्ही निवड करता का, की खुराकाची काय वेगळी नियोजन करता का? नाही, काय वेगळं असं काय नाही, पण येलेल्या शेळीला साधारण 250 ग्रॅम पर्यंत खुराक असतो. बर. काय काय खुराक? मका असती, आणि सुरुवातीच्या काळात वेल्यानंतर 1 महिनाभर कपरी पेंड आणि मका असते. बर. आणि मग थोडस शेळीची झालेली झीज, तिच्या डिलिव्हरीत शेळीची झालेली झीज भरून निघली की आपण कपरी पेंड बंद करून टाकतो. बरोबर. म्हणजे शेंगदाणा पेंड बंद करून टाकतो. बर.